माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत 10वी अंतर्गत मूल्यमापनाच्या आधारे आज शुक्रवार दिनांक 16 जुलै रोजी जाहीर झालेल्या ऑनलाईन निकालात गगनबावडा तालुक्याचा निकाल 100% लागला आहे। गगनबावडा तालुक्यातील 12 माध्यमिक विद्यालयातून या परीक्षेसाठी 530 विद्यार्थी पात्र होते। मात्र कोरोना संसर्गामुळे बोर्डाने परीक्षा न घेता अंतर्गत मूल्यमापनावर आज ऑनलाईन निकाल जाहीर केला। SSC बोर्डाने आज दुपारी 1 वाजता ऑनलाईन निकाल जाहीर होईल असे काल प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले होते, पण आज मात्र गगनबावडा तालुक्यात ऑनलाईन निकाल अनेक विद्यार्थ्यांना पाहावयास मिळाला नाही। निकालासाठी दिलेली कोणतीही लिंक ओपन होत नसल्याने विद्यार्थी, शिक्षक व पालकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला। सायंकाळी 6 वाजता काहींना निकाल पाहावयास मिळाला, पण पुन्हा 10 मिनिटात लिंक बंद झाली। यामुळे विद्यार्थी वर्गात तीव्र नाराजी व्यक्त होत होती। गगनबावडा तालुक्यात 12 माध्यमिक विद्यालये आहेत। सर्व विद्यालयात यांचा निकाल 100% लागला असून सर्वांच्या सर्व 530 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत। विशेष श्रेणीत 154 विद्यार्थी, प्रथम श्रेणीत 260 विद्यार्थी, द्वितीय श्रेणीत 116 विद्यार्थी असे सर्व विद्यार्थी श्रेणीनुसार उत्तीर्ण झाले आहेत।